आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। माजी खासदार तथा भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांचा वाढदिवस भव्य दिव्य पद्धतीने साजरा होणार आहे। या निमित्तानं खास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना हे महानाट्य आयोजित करण्यात आले, अशी माहिती विशाल फाउंडेशनच्या वतीनं त्याचे अध्यक्ष विशाल परब यांनी खास आयोजित पत्रकार परिषदेत दिली। पाहुयात काय म्हणालेत विशाल परब। महानाट्य घ्यायचं कारण असं की गेले 10 वर्ष निलेशजी राणे साहेबांचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेशन करतोय आणि आम्ही कार्यकर्त्यांमध्ये न करता सर्वसामान्य जनतेमध्ये करतोय। त्याच प्रमाणामध्ये आपल्या लोकांना शिवाजी महाराजांचं जीवनपट कसा आहे हे पाहण्यासाठी हा आगळा वेगळा म्हणजे आजच्या 21व्या शतकातलं शिवाजी महाराजांचं जे नाटक आहे हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे। साधारण 700 ते 800 कलाकार आहेत। स्थानिक कलाकारांना सुद्धा आम्ही इथे योगदान दिलेलं आहे आणि त्याच प्रमाणात घोडे, हत्ती यांचं प्रमाण जे आहे ते आमच्या मैदानाची क्षमता पाहून त्या ठिकाणी 15 ते 20 घोडे आहेत, हत्ती आहेत, उंट आहेत, त्याप्रमाणे बैलगाड्या आहेत। अनेक प्रकारचे शिवाजी महाराजांच्या काळातील ज्या सामग्री वापरल्या जात होत्या त्यासुद्धा याच्यामध्ये आहेत कार्यक्रममध्ये। 17 तारीखला महानाट्य होते आणि त्याचं खास आकर्षण असं आहे की सन्माननीय निलेश राणे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्याचं अभिषेक चिंतन करण्यासाठी हे महानाट्य होत आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी सन्माननीय अशोकजी सावंत असतील, विशाल परब आम्ही इथं आलेलो आहोत ग्राउंडची पाहणी करण्यासाठी। आम्ही सर्व नेत्यांना भेटणार आहोत। आज आम्ही नावं सांगू शकत नाही, जे येणारी नावं फिक्स होतील तो एक दिवस स्वतंत्र प्रेस घेऊन त्यांची नावं डिक्लेअर केली जातील। आयोजक भारतीय जनता पार्टी आणि विशाल फाउंडेशन आहे आणि विशालचं एक वेगळं प्रेम आहे साहेबांवर आणि तो साहेबांसाठी नेहमी धडपडत असतो आणि आज जो का आहे विशाल तो फक्त निलेश साहेबांमुळेच आहे, म्हणून त्याची धडपड चालू असते। पहिल्या दिवशी कमी ते 30 ते 40 हजार लोक उपस्थित असतील मालवणमधून निलेश साहेबांच्या वाढदिवसाला, कारण की निलेश साहेबांचा हा आधी मतदारसंघ आहे कुडाळ आणि मालवण आणि त्यानिमित्ताने निलेश साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मालवणचे जवळजवळ 7 ते 8 हजार लोक या ठिकाणी नाट्याच्या निमित्ताने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी हजर राहणार आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।